श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 29 ऑक्टोबरला वार मंगळवार, या दिवशी धनतेरस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की धनतेरस हा दिवस धन्वंतरी देवांना समर्पित असतो. त्याचबरोबर जेव्हा समुद्र मंथन झाले होते तेव्हा माता लक्ष्मी पण उगम झाला आहे, म्हणून या दिवशी धनदेवता जे काही धन आहे त्याची पण आपल्याला पूजा अर्चा करायची असते. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, धनतेरसच्या दिवशी काय करायचं आहे, सगळेजण पंथी लावत असतो. धनतेरस हा अतिशय शुभ दिनी मानला जातो. त्या दिवशी केलेले कर्मफळ जे काही तुम्ही करत आहात ते तुमच्यासोबत चिरकाल टिकते, म्हणून तुम्हाला सांगणार आहे की धनतेरसच्या दिवशी काय करायचं आहे. धनतेरसच्या दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे आहेत. पंथी लावायचे असतात, पण 13 दिवे का लावायचे ते तुम्हाला सांगणार आहे. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवांची माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करत असतो. धनतेरसच्या दिवशी जर 13 दिवे लावले तर 13 पटीने पुण्य फळ मिळत असतं. तर धनतेरसच्या दिवशी चांगले कर्म करत असताना धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावले तर 13 पटीने पुण्य मिळत असतं. तर 1 पटीने मिळालं. दिवा लावणे म्हणजे काय, देवाला प्रत्येक दिवाला आपल्याला दिवा समर्पित करायचा आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी 13 दिवे लावू शकता. कुठल्या ठिकाणी कुठला दिवा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुठला दिवा कशासाठी आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी काही घरं बघा छोटी असतात, तर काय करायचं आहे, 13 दिवे तुम्ही एकाच ठिकाणी देवासमोर लावले तरी हरकत नाही, किंवा ज्या ठिकाणी मी सांगणार आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जरी तुम्ही लावले तरी चालू शकतं. तर बघा 13 पंथ्या करायच्या आहेत. सगळ्यांनी नवीन दिवे आणलेच असतील तर आपल्याला 13 पंथ्या घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये तिळीचं तेल किंवा मोहरीचं तेल दिवा लावायचा आहे. तर बघा 2 वात मिळून 1 वात करायची आहे. तर आपल्याला 13 दुने 26 वाती लागणार आहेत. तर 13 पंथ्या लागणार आहेत. तिळीचं तेल किंवा मोहरीचं तेल लागणार आहे. तुम्ही देवाच्या समोर दिवा ठेवा किंवा मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तिथे ठेवला तरी काही हरकत नाही. तर बघा धनतेरस आहे म्हटलं सेवा आहे, तर प्रत्येक वेळेस आपण त्या दिव्याकडे लक्ष कोण देणार, म्हणून आपण जर देवासमोरच सगळे दिवे ठेवले तरी चालू शकतं. तर बघा 13 दिवे आहेत, तर ते कशाला समर्पित आहेत ते सांगते. सगळ्यात आधी पहिला दिवा येतो तो गणपती बाप्पांसाठी येतो. तर बघा जर तुमचं खूप मोठं देवघर असेल तर तुम्ही तिथे गणपती बाप्पांच्या तिथे समोर ठेवू शकता. दुसरा दिवा येतो ते कुलदेवीसाठी. तर बघा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो ज्या देवांसमोर सांगितले तिथे ठेवले तरी चालेल, काही हरकत नाही. नाहीतर सगळे दिवे देवासमोर ठेवले तरी चालेल. तर तिसरा दिवा येतो तो लक्ष्मी मातेसाठी आपल्याला धनतेरस म्हटल्यानंतर श्रीयंत्र समोर जरी तुम्ही ठेवला तरी चालू शकतो. चौथा दिवा येतो धन्वंतरी देवांसाठी. जिथे तुम्ही मांडणी करणार आहात तर तिथे गणपती बाप्पांची पण स्थापना करणार आहात तिथे ठेवला तरी चालेल. 5वा दिवा येतो कुबेर देवांसाठी. तर बघा 6वा दिवा येतो तुळशी मातेसाठी. तर 13 दिवे लावणार आहात तर तिथला एक 12वा दिवा आहे, म्हणजे त्यातला तो एक दिवा आहे, तर तो तुळशीला आपल्याला लावायचा आहे. 13 दिव्यामधला एक दिवा तुळशी समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. 7वा दिवा गोमातेसाठी. 8वा दिवा यमदीप देवांसाठी. तर बघा यमाचा दिवा म्हणजे काय, आपण यमदीपदान करतो, कणकेचा दिवा करत असतो तरी लावायचा आहे. 13 दिव्यामधला एक दिवा आपल्याला त्यांना समर्पित लावायचा आहे. तर 9वा दिवा येतो पाण्यासाठी. जलदेवतांसाठी पण आपल्याला लावायचं आहे. जिथे आपण बघा पाण्याचा हंडा भरत असतो तर तिथे जागा असेल तर आपल्याला तिथे एक दिवा लावायचा आहे. 10वा दिवा येतो तो गॅस समोर अग्निदेवतांसाठी. तर तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे, म्हणून गॅसच्या तिथे ठेवायचा आहे. पण बघा जागा असेल तर तिथे ठेवायचा आहे. गॅसच्या तिथून लांब ठेवायचा आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 11वा दिवा पितरांसाठी. पितरांचा दिवा कुठे लावायचा, जिथे तुमच्या घरात मृत्यू व्यक्तीचा फोटो असेल तिथे खाली लावायचा आहे. तर बघा 12वा दिवा चित्रगुप्तांसाठी.
तर ते पण आपल्याला दिवा देवासमोरच ठेवायचा आहे. 13वा दिवा तो तुमच्या मुख्य दरवाजाच्या तिथे ठेवायचा आहे. खूप हवा येत असेल तर हवा आली तरी पडदा असतो, त्याच्यामुळे घरात छोटे मुलं असतात, त्यामुळे आपल्याला त्याची काळजी एवढं घेणं होत नाही. म्हणून मी सांगते की सगळे दिवे जरी तुम्ही एका जागी ठेवले तरी चालू शकतात, पण तुम्हाला असं केलं तरी चालेल. एक दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला लावायचाच आहे. तुळशीजवळ तिथे लावायचाच आहे. पाण्याच्या जवळ तिथे जागा असेल तर तिथे लावायचा आहे आणि गॅसच्या जवळ तिथे तुम्ही लावू शकता. आणि बाकीचे जे दिवे जे राहिले आहेत तर तिथे तुम्ही ते म्हणजे तुम्ही तिथे देवाच्या तिथे समोर ठेवले तरी चालू शकतात. या पद्धतीने केलं तरी चालू शकतं, पण तुम्हाला एक दिवा मुख्य दरवाजाच्या तिथे ठेवायचाच आहे. तर आपल्याला बघा ती वात आहे ती दक्षिण दिशेला ठेवायची आहे, कारण यमदेवांसाठी असतो त्याची वात फक्त आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची आहे. बाकीचे सगळे दिव्याची वात आपल्याला पूर्वेकडेच ठेवायची आहे. या पद्धतीने दीपदान करायचं आहे. तर ह्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर 13 दिवे लावले म्हणजे सगळ्या महिलांना आवर्जून सांगते की 13 दिवे लावायचेच आहेत. भले तुम्ही देवासमोर सगळे दिवे लावले तरी चालू शकतात. प्रत्येक दिवा लावल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना दिवा तुम्हाला मी समर्पित करत आहे असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. कुलदेवीला हा दिवा मी तुला समर्पित करत आहे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला सगळ्यांना ही प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला दिवा समर्पित करायचा आहे. तर बघा ते तुम्हावर प्रसन्न होतील आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.